तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, हो मी कोल्हापूरबद्दलच बोलते. कोल्हापूरमध्ये अजून एक डिश फेमस आहे, ती म्हणजे मटणाचे लोणचे. आणि आज मी तेच तुमच्या समोर घेऊन आली आहे. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी मटण लोणचे. सुरुवात करूया. लोणच्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे कुकर घेतलाय आणि तो आपण गॅसवर ठेवलाय. गॅस ऑन करून घेऊया. त्यामध्ये आता आपण साधारण 2-3 चमचे तेल घालणार आहोत. तेल आता छान गरम झालंय. त्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. अर्धा कांदा मी इथे चिरून घेतलाय, तो आपण घालूया. त्यानंतर अर्धा चमचा हळदी घालणार आहोत. कांदा आपला आता 2 ते 3 मिनिटं परतून झालाय. त्यात आपण आता मटण घालूया. इथे मी मटण बोनलेस घेतलंय आणि अर्धा किलो आहे. आता आपण यामध्ये मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे. 1 ते 2 वाटी पाणी घालायचं आहे आणि आता याला 5 ते 6 शिट्ट्या देऊन छान नरम शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता याला झाकण लावून घेऊया. इथे आपल्या 7 ते 8 शिट्ट्या झाल्यात. मी तुम्हाला 6 ते 7 म्हटलं होतं, पण मला वाटलं की एखादी शिट्टी अजून जास्त व्हावी म्हणून मी जास्त होऊ दिल्या. कुकर थंड होईपर्यंत वाट बघूया. कुकर थंड झालाय, उघडून बघूया. आता जे मटणाचे पीसेस आहेत ना, ते आपल्याला वेगळे काढून घ्यायचे आहेत. इथे आता आपले मटणाचे तुकडे काढून झालेत बाउलमध्ये. आणि हा जो स्टॉक उरला आहे ना मटणाचा, तो आपल्याला आपण 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आणि जेव्हाही तुम्हाला सूप करायचं असेल किंवा मटणाची एखादी करीवाली रेसिपी असेल तेव्हा तुम्ही हा नक्की वापरू शकता. आता आपण आपल्या दुसऱ्या प्रोसेसकडे वळूया. जोपर्यंत आपले मटणाचे तुकडे थंड होत आहेत ना, तोपर्यंत आपण तीळ आणि खोबरं भाजून घेऊया. मी पॅन घेते. गॅस ऑन करून घेऊया. तीळ इथे मी 2 चमचे घेणार आहे. तीळ आता भाजून झालेत, ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण 2 चमचे खोबरं सुद्धा घेऊया. खोबरा खीस घेतलाय मी इथे. याला पण आपण छान ड्राय रोस्ट करून घेऊया. इथे आपलं खोबरं सुद्धा छान भाजून झालंय. मी गॅस बंद करते आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता आपण पॅन मध्ये तेल घालणार आहोत. त्या अगोदर मी गॅस ऑन करून घेते. आपल्याला डीप फ्राय करायचं, त्यामुळे तेल जास्तच लागणार आहे. तेल आता छान गरम झालंय. त्यामध्ये आपण आता आपलं मटण जे आहे ते तळून घेऊया. मटण आपल्याला छान खरपूस असं तळून घ्यायचंय. आणि तळताना आपला गॅसची फ्लेम जी आहे ती फुलच ठेवायची आहे, कारण मटण जे आहे ते आपण ऑलरेडी शिजवून घेतलंय. मटणाचे तुकडे छान सोनेरी रंगावर तळून झालेत. मी गॅस बंद करते आणि ते आपण आता काढून घेऊया. आणि इथे आता आपण आपले सगळे मटणाचे तुकडे काढून घेतले. आपण हे जे तळलेले पीसेस आहेत ना, ते आता बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये आता आपण घालणार आहोत हळद. अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर तिखट घालणार आहोत 1 चमचा, 1 ते 1.5. तिखटाचं असं आहे की तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलं तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहोत. अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर. मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे. मीठ आपण शिजवताना ऑलरेडी घातलं होतं, त्यामुळे जरा बेताने घालायचंय. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया एकदा. आता आपले मसाले छान लावून झाले आहेत मटणाला. आपण आता पॅन ठेवलाय. एक शेवटची प्रोसेस बाकी आहे, ती करणार आहोत. गॅस ऑन करतेय मी. त्यानंतर आपण थोडंसं तेल घालायचंय, 1 ते 1.5 चमचा. तेल आता आपलं छान गरम झालंय. आपण हिंग घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला
लसण अद्रकाची पेस्ट घालायची आहे आणि अर्ध्यापेक्षा कमी असं मिरची घालायची आहे. आपण त्याला मिक्स करून घेऊया छान. इथे जसं मी पेस्ट घेतली आहे लसण अद्रक आणि मिरचीची, त्याऐवजी तुम्ही त्यांना चिरून टाकलं तरीही चालणार आहे. आता आपण यामध्ये आपले जे मसाले लावलेले मटणाचे तुकडे आहेत ना, ते आपण आता यामध्ये घालणार आहोत. आणि हा जो मसाला आहे तो सुद्धा आपण यामध्ये घालूया. छान मिक्स करूया एकदा. आता मसाले आणि मटण छान मिक्स झालंय. आता अशा वेळेस आपल्याला जे आपण भाजून ठेवलेले तीळ आणि खोबरं आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा लिंबाचा रस आणि गॅस बंद करायचा आहे. आणि इथे तयार झालं आहे कोल्हापुरी मटण लोणचं. हे मटण जर तुम्ही बाहेर ठेवलं तर 2 ते 3 दिवस आरामात टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलंच 5 ते 6 दिवस. तुम्ही एकदा नक्की करून बघा. अतिशय सोपं आणि चवदार असं आहे. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि इथे तयार झालंय कोल्हापुरी मटण लोणचं. एकदा करून बघा आणि मला सांगा कसं झालंय ते. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.